अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. गेल्या या म्हणजे 3-4 दिवसात सावंतवाडी शहर आणि त्याचे पाणी या विषयावर उलटसुलट चर्चा सुरू आहे. त्याचं कारणही तसंच आहे की पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी सावंतवाडी शहराच्या पाणी योजनेसाठी 55 का 56 वेगवेगळे आकडे 55 कोटी 56 कोटी रुपये कसे मंजूर करून आणले असं वृत्तपत्रातून आम्हाला कळलं. त्याचं स्वागतही अनेक लोकांनी केलं. आणि काल माजी पालकमंत्री, विद्यमान शिक्षण मंत्री, स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर त्यांनी त्याचा पुन्हा पर्दाफाश केला. दीपकभाई म्हणायला लागले की 3 कोटी रुपये त्यांनी सँक्शन केलेले आहेत, फक्त पाईपलाईन जी आहे ती फॉरेस्टमधनं येते म्हणून ते प्रलंबित आहे. म्हणजे दीपकभाई बऱ्याच वेळेला ते का घडलं नाही याची जास्त कारणं सांगत असतात. आणि अधिकारी आणि अमुक आणि ते कसं ऐकत नाहीत वगैरे वगैरे. पण नागरिकांमध्ये ही चर्चा चालू झाली की सावंतवाडीच्या नागरिकांच्या असलेलं पाणी, तोंडातलं पाणी पळवणार की काय. कारण मागे जी 2 वर्ष भाजप प्रणित नगराध्यक्ष आणि नगरसेवक, तेव्हा अगदी डिसेंबर जानेवारीमध्ये सावंतवाडीतल्या नागरिकांनी पाणी टंचाई अनुभवलेली कधी नव्हती, आधी कधीही नव्हती. ती कशामुळे त्याचं अजूनही कारण मीमांसा मिळालेली नाही. वेगवेगळी कारणं आली, अशा पाईपलाईन देण्यात आल्या तशा, पण या गेल्या डिसेंबर जानेवारीत नव्हती प्रशासक असून सुद्धा. पण प्रश्न असा आहे, मोठमोठे कोट्यवधीचे आकडे मात्र नागरिकांसमोर येतात. अजूनही सावंतवाडीतल्या अनेक भागांमध्ये पाणी पोचत नाही, ते चढत नाही, त्याला प्रेशर नाहीये किंवा ते उंचावर आहे किंवा काय वेगवेगळी कारणं आहेत. मग ते 56 कोटी दीपकबाई म्हणतात ते काम व्हायला 4 वर्ष लागणार आहेत. म्हणजे ती पुढच्या 100 वर्षासाठी योजना आहे. एवढी दूरदर्शिता मी कधीच बघितली नाही. 100 वर्षासाठी म्हणे ती योजना आहे. आणि दीपकबाई सांगत होते 3 कोटी जे आणलेत त्यांनी ते फॉरेस्टच्या पाईपलाईन मधनं येणं आणि त्या नियम. सरकार तुमचं आहे, डबल इंजिनचं सरकार आहे, केंद्रात तुम्ही, राज्यात सरकार आहे, वनमंत्री भाजपचे आहेत. काय नक्की पाणी कुठे पाणी मुरतंय हाच प्रश्न. दुसरी गोष्ट म्हणजे सन्माननीय आमदार नितेश राणे या बाबतीत वेगवेगळ्या ठिकाणून प्रेस घेतात आणि ते बोलतायत, नाही तर हा राज्यस्तरीय किंवा देशाचा मुद्दा आहे, ते सतत बोलतायत की त्यांनी अगदी टॅक्स फ्री पण करायला सांगितलंय द केरळा स्टोरी हा चित्रपट.
असेलही तो, म्हणजे त्याच्यावर त्या महिलांवर अन्याय झाला असेल. पण हे पण समोर येतं की कंप्लीट खोट्या माहितीच्या आधारे तो चित्रपट निर्मिती झालेली आहे. म्हणजे कसं, तर दिग्दर्शक किंवा पटकथाकार, कथाकार यांनी जे काय मांडलं त्या चित्रपटात, मी काय बघितलेलं नाही, पण ज्या चर्चा आहेत, वृत्तपत्रांमध्ये चर्चा आहेत, त्याच्यानुसार की ती जी कोण शालिनी उन्नीकृष्णन म्हणून ते कॅरेक्टर दाखवलंय, ती म्हणते की अशा हजारो मुली, हजारो महिला लव्ह जिहादच्या माध्यमातून केरळातून गायब झाल्या आणि त्या अफगाणिस्तान पासून सिरिया, इराक वगैरेच्या जेलमध्ये त्या आयसिसच्या जाळ्यात कशा आल्या. मग काही याचिकाकर्त्यांनी सुप्रीम कोर्टात, सर्वोच्च न्यायालयात याचिका केली आणि सुप्रीम कोर्टाने जेव्हा माहिती मागवण्यात आली तेव्हा कळलं 32,000 नव्हे तर फक्त 3 महिलांच्या अशा केसेस आहेत संपूर्ण केरळात. 3 महिला. पण अगदी नितेश राणेच नसतील, संपूर्ण राज्यातला आणि देशातलं भाजप जणू काय हा फार मोठा देशप्रेमाचा विषय असल्यासारखं. द केरळा स्टोरी, द केरळा स्टोरी. आणि आश्चर्याची आणि दुर्दैवाची गोष्ट की सन्माननीय पंतप्रधानांनी पण कर्नाटकच्या निवडणुकीच्या प्रचारात त्याचा उल्लेख केला. जणू काय पंतप्रधान साहेब हे प्रमोटर आहेत एखाद्या चित्रपटाचे, प्रमोटर आहेत ना. आश्चर्य वाटलं. पण त्याऐवजी महाराष्ट्राच्या अस्मितेशी किंवा जय जय महाराष्ट्र माझा हे गाणं आपण प्रत्येकाने आपल्या शाळेत म्हटलेलं आहे. महाराष्ट्राच्या हृदयातलं गाणं आहे, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतलं गाणं आहे, त्याला दुर्दम्य असा इतिहास आहे, सन्मानाचं गाणं आहे. ते गाणं ज्यांनी गावागावात पोचवलं ते आदरणीय कैलासवासी शाहीर साबळे यांचा चित्रपट आहे. 1 मेला म्हणजे 28 का 29 एप्रिलला रिलीज झाला आणि सिंधुदुर्गात पण चालू आहे. तर मला असं वाटतं आणि सर्व नागरिकांना, ग्रामस्थांना सांगतो की हा चित्रपट, आम्ही काही प्रमोटर नव्हे, पण विंचू चावला किंवा जय जय महाराष्ट्र माझा अशी महाराष्ट्राच्या अस्मितेची, या महाराष्ट्राच्या निर्मितीची कहाणी सांगणारे जे शाहीर साबळे, बघा काही शाहीर फेमस झाले, अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि शाहीर साबळे. आणि फार मोठं काम केलंय. आपल्या सर्वांना माहिती आहे, नंतर 80च्या दशकामध्ये शाहिरांनी महाराष्ट्राची लोकधारा ह्याच्यावर फार मोठं काम केलं. फार. आजही कोणी ऐकावं की गोंधळ म्हणजे काय, लावणी म्हणजे काय, भजन सगळ्यावर आहे. म्हणजे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची संस्कृती, ते भाजपचे नेते ते का नाही करत आहेत प्रमोट? महाराष्ट्रातल्या भाजपचे नेते आम्ही करणारच आहोत. एक शो तरी मी माझ्या परीने नागरिकांसाठी सावंतवाडीत किंवा कुठे जिथे तो चित्रपट असेल त्यासाठी माझे प्रयत्न आहेत. आमच्या आर्थिक अडचणी आहेत, पण जनतेने तो पाहावा. आंधळं दळतंय हे आज गेला हो काळ, पण 60च्या दशकामध्ये या नाटकाने, या वग किंवा आपण लोकनाट्य म्हणतो, मोठी क्रांती केलेली. आंधळं दळतंय आणि पुढे ते म्हणतो ना आपण कुत्रं पीठ खातोय, पण आंधळं दळतंय एवढंच होतं. अशा शाहिरावर आलेला चित्रपट ज्या कोणी मराठी कलाकारांनी बनवलाय, त्यांच्या नातवाने बनवलाय, केदार शिंदे, तो चित्रपट आवर्जून बघावा, युवकांनी बघावा. तो इतिहास महाराष्ट्राचा इतिहास आहे, सन्मानाचा इतिहास. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.